हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत विल म्हणजेच मृत्यूपत्राविषयी महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. सो फ्रेंड, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला बघूया आपण मृत्यूपत्राविषयी महत्त्वाचे मुद्दे. आता मृत्यूपत्रामध्ये अल्पवयीन मीन्स मायनर अथवा मानसिकदृष्ट्या अस्थिर मुलांच्या पालनपोषणाची भविष्याची तरतूद करून ठेवता येते. तसेच विवाहापूर्वी अथवा विवाहाबाह्य संबंधातून जन्माला आलेल्या अपत्यांच्या म्हणजेच अल्पवयीन अथवा सज्ञान नावेही मृत्यूपत्राद्वारे मालमत्ता करता येते. आता नंतर मृत्यूपत्राद्वारे व्यक्तीच्या मालकीची संपूर्ण मालमत्ता दान करता येते अथवा एखाद्या संस्थेच्या नावावरही करता येते. जेव्हा व्यक्ती मृत्यूपत्र करून ठेवते तेव्हा त्या व्यक्तीच्या मृत्यू पश्चात संपत्तीचे वाटप हे इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925 म्हणजेच भारतीय वारसा अनुक्रम कायदा 1925 यामधील तरतुदीनुसार केले जाते. परंतु मृत्यूपत्राअभावी मात्र व्यक्तीच्या संपत्तीचे वाटप हिंदू वारसा हक्क कायदा 1956 या तरतुदीनुसार केले जाते. आता मृत्यूपत्राद्वारे मालमत्तेची विभागणी करता येते, परंतु काही मालमत्तांची विभागणी मात्र मृत्यूपत्राद्वारे केली जात नाही. आता यामध्ये प्रामुख्याने आयुर्विमा पॉलिसी, निवृत्ती वेतन, बॉन्ड्स, स्टॉक, बँक खाते यासारख्या मालमत्तांसाठी नॉमिनीसाठीचा फॉर्म हा आधीच भरून घेतला जात असल्यामुळे या मालमत्तांचा समावेश मृत्यूपत्रामध्ये करता येत नाही. तसेच संयुक्त भाडेकरी मालमत्ता मीन्स जॉईंट टेनंट प्रॉपर्टी, टेनंट प्रॉपर्टीमध्ये उत्तरजीविता ही संयुक्त भाडेकरी मालमत्ता कायद्यानुसार ठरवण्यात येत असल्यामुळे या प्रकारच्या मालमत्तेसाठीही मृत्यूपत्र करता येत नाही. आता फ्रेंड्स, टॅक्सच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास ज्या मालमत्तेसाठी मृत्यूपत्र झालेले आहे अशा मालमत्तेची टॅक्स लायबिलिटी मीन्स कर दायित्व या तुलनेने कमी असते. आता संपूर्ण मालमत्तेचा आणि कायदेशीर वारसांचा व कायदेशीर तरतुदींचा योग्य तो विचार करूनच मृत्यूपत्र बनवावे, म्हणजेच त्या मृत्यूपत्राला आव्हान देणे सहज शक्य होणार नाही. आता मृत्यूपत्र मीन्स विल तयार झाल्यानंतर ते कायदेशीर सल्लागाराकडे किंवा योग्य त्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करावे. यामुळे जेव्हा गरज असेल तेव्हा ते मृत्यूपत्र सादर केले जाऊ शकते. सो फ्रेंड, थँक यू.